Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel, and today I'm going to show you 9th standard English paper, and this is for your second term and time is 1:30 hours, total marks 40. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी आहे सपना टीचर. हा इंग्लिशचा पेपर आहे, 40 मार्क्ससाठी आहे. तर या पेपरचा पॅटर्न काय आहे तो बघून घ्याल आणि हा सराव पेपर आहे, सो तुम्ही याची प्रॅक्टिस करा. क्वेश्चन 1A, लँग्वेज स्टडी एनी 4. कंप्लीट द वर्ड्स. आता पहिला शब्द आहे जसं इलेक्ट्रिसिटी आहे, सो ELECT टी इथे येणं अपेक्षित आहे. तर अशा प्रकारे तुम्ही स्पेलिंग्स कंप्लीट करायचे, तर याला तुम्हाला मार्क्स मिळणार आहेत. 2 मार्क्स आहेत त्याला. सेकंड आहे अरेंज द वर्ड्स इन अल्फाबेटिकल ऑर्डर. तर ABCDच्या क्रमानुसार तुम्हाला ऑर्डर करायची आहे. तर शॅडो, रूफ, अँटीलोप आणि रूमला तुम्ही सिक्वेन्समध्ये लावायचं. याला 2 मार्क्स आहेत. ग्रेन, ग्रो, गेट्स आणि ग्रीक हे पण शब्द आहे याच्यामध्ये. तिसरा आहे पंक्च्युएट द फॉलोइंग सेंटेन्स. तर अवतरण चिन्ह टाकायचे आहे. दिस इज व्हॉट हॅपन्स विथ द स्पोकन वर्ड्स द टीचर सेट. आता सगळ्यात पहिलं कॅपिटल लेटर सुरुवातीला असतं, हे तुमच्या लक्षात असेलच, आणि त्याचसोबत पंक्च्युएशन मार्क्सचा व्यवस्थित अभ्यास करून हे इथे पंक्च्युएट करायचे सेंटेन्स. लेट अस बिल्ड अ ग्रेट वुडन हॉर्स ही सेट. यालाही 2 मार्क्स आहेत. क्वेश्चन 4, मेक 4 वर्ड्स मिनिमम 3 लेटर्स युझिंग द लेटर इन द गिवन वर्ड्स. एक्सप्लेनेशन. एक्सप्लेनेशन हा जो शब्द आहे यापासून तुम्हाला किमान 3 लेटर्स तयार करायचे आहे. 3 लेटर असलेले शब्द तयार करायचे, 4 शब्द तयार करायचे. क्वेश्चन 5, कम्प्लीट द फॉलोइंग वर्ड चेन ऑफ नाउन्स. तर नामांची वर्ड चेन तुम्हाला इथे कम्प्लीट करायची आहे. लीफ, फॉरेस्ट, अशा प्रकारे तुम्हाला नामांची चेन करायची. याला 2 मार्क आहेत. बी डू ॲज डायरेक्टेड. क्वेश्चन 1, अटेम्प्ट एनी वन. Make a meaningful sentence by using the phrase to be afraid of. To be afraid of ही फ्रेज वापरून तुम्ही एक छान अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं, किंवा ॲड अ क्लॉज टू एक्सपांड द फॉलोइंग सेंटेन्स मिनिंगफुली. ही टोल्ड अस अ स्टोरी. या काय करायचं, तुम्ही क्लॉज वापरून ॲड अ क्लॉज आणि एक्सपांड द फॉलोइंग सेंटेन्स मिनिंगफुली, म्हणजे अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं क्लॉज वापरून. सेकंड क्वेश्चन, अटेम्प्ट एनी वन. ए, ॲड अ प्रिफिक्स ऑर सफिक्स टू मेक न्यू वर्ड्स. म्हणजे एक तर प्रिफिक्स वापरायचं आहे किंवा सफिक्स वापरून तुम्हाला एक नवीन शब्द तयार करायचा आहे. काइंड आणि प्रॉपर, 1 मार्क याला, 1 मार्क. ऑर मेक अ मिनिंगफुल सेंटेन्स युझिंग एनी वन ऑफ द फॉलोइंग वर्ड. म्हणजे तुम्ही कोणताही शब्द वापरून, काइंड किंवा प्रॉपर वापरून एक पूर्णपणे अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं. जसं ही इज अ काइंड मॅन या अर्थाचं, अशा पद्धतीचं. क्वेश्चन 2A आहे, रीड द फॉलोइंग पॅसेज अँड डू द ॲक्टिव्हिटीज. आता ह्या पॅसेज आपण आधी वाचूयात, काय आहे तो. द इलियड इज द स्टोरी ऑफ इलियम ऑफ ट्रॉय, अ रिच ट्रेडिंग सिटी इन एशिया मायनर नियर द नॅरो सी दॅट लीड्स फ्रॉम द Aegean to the Black Sea. It was well suited both for the commerce and agriculture. In front of the city was the sea over which sailed the ships of Troy carrying goods and grain. At the back rose the high peak of Mountain Ida, from which flowed many rivers and streams. The valleys among the hills were well watered and fertile, with corn growing in fertile fields and cattle feeding on the rich grass of the meadows, while sheep fed on the slopes of the hills. Round their city, the Trojans had built a strong wall so that no enemy should attack them from the sea. The wall was so broad that people could stand and sit and walk on it. The great gates stood open, and people could go to the seashore outside and come in as they pleased. But in time of war, the gates would be closed, and the city was like a strong fortress, quite safe from all attack, protected by the walls surrounded it, as well as by the hills behind. Thus Troy was a strong city, strongly protected by its walls and strongly defended by its brave soldiers. But all the kings and heroes of Greece had declared war against the Trojans, because Paris, a prince of Troy, had persuaded Helen, wife of Greek king Menelaus, to elope with him. He had brought her to Troy. The Greeks wanted to take revenge on Troy for the wrong done of Menelaus. They sailed to Troy, and laid siege continued for 10 long years. तर हा एकूण पॅराग्राफ आहे. याच्यावरचं क्वेश्चन बघा. Fill in the blanks with correct information from the passage. Troy was a rich city in Asia
मायनर. आता इथे सगळ्या रिकाम्या जागा भरायच्या ज्या की पॅसेजमध्ये आपण आत्ताच वाचल्या होत्या आहे तशा उचलून टाकायच्यात. हेलेन वॉज अ वाईफ ऑफ ग्रीक किंग डॅश डॅश. ट्रॉय वॉज अ स्ट्रॉंग सिटी प्रोटेक्टेड बाय इट्स डॅश डॅश. ट्रॉय वॉज वेल सुटेड फॉर डॅश डॅश. या सगळ्या पॅरेग्राफमध्ये उत्तर आहे. ए टू कम्प्लीट द वेब. आता ही वेब कम्प्लीट करायची आपल्याला. इथे बघा द ट्रोजन्स वेअर प्रोटेक्टेड बाय. इथे द ट्रोजन्स वेअर जे पॅरेग्राफमध्ये दिलं त्याच अर्थाने आपल्याला ही वेब कम्प्लीट करायची. द कॉज ऑफ वॉर बिटवीन आणि ग्रीक अँड द ट्रोजन. तर कशामुळे द ट्रोजन वेअर प्रोटेक्टेड बाय, काय होतं ते त्याच्या इथे 2 रकान्यामध्ये भरायचं आहे. आणि कॉज ऑफ वॉर बिटवीन ग्रीक्स अँड ट्रोजन्स त्याची कारणं लिहायची आहे. A3 फाइंड अँटोनिम्स ऑफ द फॉलोइंग फ्रॉम द पॅसेज. बॅरेन, सरेंडर, कॉवर्ड, नॅरो याचे अपोजिट्स लिहायचे तुम्हाला. A4 डू ॲज डायरेक्टेड. चूज द करेक्ट फ्रॉम युझिंग एबल. Choose the correct from using able. People could go to the seashore outside. A. People are able to go to the seashore outside. People were able to go to the seashore outside. People was able to go to the seashore outside. योग्य able तुम्ही इथे शोधून लिहायचं आहे. सेकंड, रिराईट द चेंजिंग इट्स व्हॉइस. तो व्हॉइस चेंज करायचा आहे. ही ब्रॉट हर टू ट्रॉय. Question A5. Do you know one of the wars in ancient India was fought over a woman? Describe it in short. तुम्हाला माहिती का एखादा वॉर जो एखाद्या बाईसाठी झाला होता त्या वॉरबद्दल थोडक्यात माहिती द्यायची आहे. Question 3. Read the following extract and answer the question. 5 मार्क्ससाठी आहे. Coromandel Fishers ही पोएम आहे इथे. Rise, brothers, rise, the wakening skies pray to the morning light. The wind lies asleep in the arms of the dawn, like a child that has cried all night. Come, let's us gather our nets from the shore and set our catamarans free to capture the leaping wealth of the tide, for we are the kings of the sea. No longer delay, let us hasten away in the tract of the seagull's call. The sea is our mother, the cloud is our brother, the waves are our comrades all. What though we toss at the fall of sun, where the hand of the sea god drives? He who holds the storm by the hair will hide in his breast our lives. सरोजिनी नायडू यांची कविता आहे ही. तर इथे आपण आता प्रश्न बघूयात. What do the following expressions refer to? Write in a word or phrase. फक्त शब्द किंवा फ्रेजमध्ये लिहायचं आहे. Kings of sea, at the fall of the sun, leaping wealth of the tide, and wakening skies. B. Find and write the lines in the poem that refer to. काय रेफर टू करणाऱ्या लिहायचे तुम्हाला लाईन्स पोएममधल्या अर्ली मॉर्निंग आणि इव्हिनिंग बद्दलच्या. सी. राईट द राईम स्कीम ऑफ द सेकंड स्टांजा. सेकंड स्टांजा तिथे कवितेच्या कडवी जे असतात त्यांना स्टांजा म्हणतात. तिथे 2 स्टांजा आहे. तर नो लॉंगर डिले पासून ते आर लाईव्हपर्यंतच्या सेकंड स्टांजामधली राईम स्कीम तुम्हाला सांगायची आहे. बी. राईट द ॲप्रिसिएशन ऑफ द पोएम. त्या ॲप्रिसिएशन ऑफ द पोएमला 5 मार्क आहेत. हक्काचे मार्क आहेत तुमच्या, ते मिळणार तुम्हाला. टायटल लिहायचं आहे, नेम ऑफ द पोएट लिहायचं आहे, राईम स्कीम लिहायची आणि फिगर ऑफ स्पीच. आता राईम स्कीममध्ये तुम्हाला 2 स्टांजाची राईम स्कीम लिहायची आहे. फिगर ऑफ स्पीच काय कोणते कोणते वापरले ते लिहायचे आणि सेंट्रल आयडिया एकूण कवितेची काय ती लिहायची आहे. क्वेश्चन 4A. डायलॉग रायटिंग. प्रिपेअर अ डायलॉग फ्रॉम द जम्बल्ड सेंटेन्स. 1. माय हॉबी इज रीडिंग बुक्स. 2. What type of stories do you like to read? 3. What is your hobby? 4. I like to read adventurous stories. आता तुम्ही ह्याच्यावरनं काय करायचं. जम्बल्ड म्हणजे काय, पुढे मागे केलेली वाक्य आहे, त्याच्यावरनं तुम्हाला एक डायलॉग लिहायचं आहे. बी. कम्प्लीट द डायलॉग. सीमा. व्हॉट्स युअर फेवरेट डिश. तुझी आवडती डिश काय आहे. अंजू डॅश डॅश. सीमा. डू यू नो हाऊ टू प्रिपेअर इट. अंजू. आता इथे तुम्हाला डायलॉग राईट करायचं आहे आणि त्या पद्धतीनं दिलेल्या जे आहे वाक्य त्याप्रमाणे तुम्हाला इथे डायलॉग व्यवस्थित राईट करायचा आहे. ओके. सी. राईट अ डायलॉग बिटवीन यू अँड डॉक्टर ऑन हाऊ टू कीप आवर लाईफ सेफ फ्रॉम कोविड-19. मिनिमम 3 मिनिंगफुल एक्सचेंजेस. मिनिंगफुल एक्सचेंजेस म्हणजे काय, तुम्ही फक्त म्हटलात की हाऊ आर यू डॉक्टर. फाईन. हाऊ शुड आय टेक केअर ऑफ माय सेल्फ. टेक अ प्रॉपर प्रिकॉशन. अर्थपूर्ण एक्सचेंजेस व्हायला पाहिजे ना, पूर्ण वाक्य डायलॉग व्यवस्थित व्हायला पाहिजे, त्याला मिनिंगफुल एक्सचेंजेस म्हणतात. त्या प्रकारे करा. फक्त ओके, थँक्यू, सॉरी असं म्हणून लिहू नका. इथे 3 मार्क्स आहेत ह्याला. क्वेश्चन 4B. लेटर रायटिंग. किंवा एकतर राईट अ डायलॉग लिहा किंवा मग क्वेश्चन 4B काय लेटर रायटिंग आहे बघा. B1 इनफॉर्मल लेटर, B2 फॉर्मल लेटर. 5 मार्क्स आहेत ह्याला.
तर इथे तुम्हाला ग्रँड फन फेअर आहे. कम वन कम ऑल ग्रँड फन फेअर ऑन 27-28 January 2022 ऑन द प्रिमायसेस ऑफ गोल्डन ॲपल्स विद्या मंदिर अकोला. Time 11 a.m. to 7 p.m. every day. Enjoyable games, plenty of stalls, mouth-watering refreshments, a lot of entertainment. Make a fair a grand success. Cultural committee. आता ह्याच्यावर आधारित तुम्हाला काय लिहायचं आहे. लुक ॲट द फॉलोइंग नोटीस ऑफ अ फन फेअर टू बी हेल्ड in your school. Write a letter to your friend inviting him her to attend the fun fair. Give him her some details. आता इथे तुम्हाला कळतं आहे की तुमच्या मित्राला लिहायचं म्हणजे इन्फॉर्मल लेटर इथे लिहायचं आहे. त्या पद्धतीने तुम्ही लिहा. सेकंड आहे लुक ॲट द फॉलोइंग नोटीस ऑफ अ फन फेअर टू बी हेल्ड इन युअर स्कूल. राईट अ लेटर टू युअर प्रिन्सिपल फॉर परमिशन टू ऑर्गनाइज इंटरेस्टिंग गेम्स इन द फन फेअर. आता हे प्रिन्सिपलला लेटर आहे जो फॉर्मल लेटर आहे त्या पद्धतीने लिहायचं आहे. Question 5 is translation. Translate the following words into Marathi. Any four. Fence, anger, fertile, secret, seashore, ancient. Question 2. Translate the following sentence into Marathi. Any two. आता any four, any two तुम्हाला माहितीच आहे की 4 लिहायचे किंवा 2 लिहायचे यातले. Think before you speak. Use dustbin for garbage. Keep our house clean. He gets up early in the morning. And third, I translate the following proverb into Marathi. Anyone, no pains, no gains. As you sow, so shall you reap. तर इथे आपल्याला म्हणी लिहायच्या आहेत मराठीतल्या इंग्लिशच्या अर्थाच्या. तर आपण आता ही प्रश्नपत्रिका पूर्णपणे पाहिलेली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींना आणि सपना झूम स्कूलिंग चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.